नमस्कार मित्रांनो, तुमच्या गजानन मी यूट्यूब चॅनल स्वागत आहे. तुम्हाला यूट्यूबवरचे व्हिडिओ डाउनलोड करायचे आहेत, तसेच फेसबुकवरचे सुद्धा करायचे आहेत. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आपण विडमेट या ॲपविषयी माहिती पाहणार आहोत. तर विडमेट ॲप हे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे याप्रमाणे आहे. हे ॲप कसे डाउनलोड करायचे याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर हे ॲप आपल्याला मित्रांनो गुगल प्ले स्टोरवर मिळणार आहे. पण यामध्ये खूप संभ्रम आहे. भरपूर ॲप असल्यामुळे नेमकं ओरिजिनल ॲप कोणता आहे हे आपल्याला कळण्यासाठी अडचण भासणार आहे. तर त्यासाठी आपण सोपा उपाय करूयात. त्यासाठी आपल्याला क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. खाली दिसत आहे ते क्रोम ब्राउझरला मी क्लिक करतो. क्रोम ब्राउझरला गेल्यानंतर आपल्याला वर लिहायचं आहे याच्यामध्ये लिहायचं आहे विडमेट ॲप. VIDMATE APP हे बघा असं त्यांनी मी लिहिलेलं आहे. त्यानंतर सर्च करायचं आहे. खालची बटन दाबतो. सर्च झालेलं आहे. आपली विडमेटची गुगल क्रोमवरून ही उघडलेली आहे वेबसाईट. तर आता याच्यामध्ये स्क्रीनवर बघा आपल्याला काय दिसते. हे वरचा जो भाग आहे तो सोडायचा, थोडा खाली जायचं. हा पण सोडायचा, थोडं खाली जायचं. आणि हा जो vidmate.jeleco.com ही जी वेबसाईट आहे, या वेबसाईटवरून आपल्याला हे विडमेट ॲप डाउनलोड करायचं आहे. तर मी इथे क्लिक करतो. फ्री डाउनलोडवर विडमेट फ्री डाउनलोडवर क्लिक केलेलं आहे. आता हे क्लिक केल्यानंतर बघा माझ्या स्क्रीनवर फ्री डाउनलोड येत आहे. तर या ठिकाणी मला क्लिक करायचं आहे. बघा मी इथे क्लिक केलेलं आहे. स्टार्ट डाउनलोड असं आलेलं आहे. स्टार्ट डाउनलोड परत क्लिक करूयात. इथे क्लिक केलं आहे आणि खालच्या दिशेला डाउनलोड म्हणून ऑप्शन आलेला आहे. त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. डाउनलोडिंगचं चिन्ह दिसत आहे. आपल्याला सूचना आलेली आहे. डाउनलोड होत आहे. आपला ॲप डाउनलोड होत आहे की नाही हे नोटिफिकेशनमध्ये वरून आपल्याला कळते. हे बघा अशा रीतीने नोटिफिकेशन आलेली आहे. हे ॲप आता अशा रीतीने डाउनलोड होत आहे. तर डाउनलोड झाल्यानंतर हे ॲप बघा इथं आपला ॲप कम्प्लिटली डाउनलोड झालेला आहे. डाउनलोड झाल्यानंतर हे ॲप आपल्याला सुरुवातीला फाईल मॅनेजरमध्ये येते. तर आणि आपल्या नोटिफिकेशनमध्ये सुद्धा येते. नोटिफिकेशनमधून जर तुम्हाला डायरेक्ट इन्स्टॉल करता आलं नाही तर फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे. फाईल मॅनेजरमध्ये गेल्यानंतर आपल्याला सुरुवातीला ते दिसून येतं. APK फाईलमध्ये हे बघा इथे आलेलं आहे. आल्यानंतर इथून इन्स्टॉल तुम्ही करू शकता. त्याच्या नोटिफिकेशनमधून ओपन जरी आलं बटन तरी तिथेसुद्धा तुम्ही त्याला करू शकता. पण इथे इन्स्टॉल म्हणून आलेलं आहे बटन खालच्या बाजूला उजव्या हाताला. याला आपण क्लिक करूयात. आता हे ॲप इन्स्टॉल होत आहे. अतिशय चांगले असे ॲप आहे. यूट्यूबवरील कोणताही व्हिडिओ आपल्याला यावरून डाउनलोड करता येतो. बघा आता हे ॲप ओपन होत आहे. खालच्या बाजूला ओपन म्हणून चिन्ह आलेलं आहे. तर ओपनला आपण क्लिक करूयात. आता आपले ॲप ओपन होईल. ओपन झाल्यानंतर आपली स्क्रीन अशा पद्धतीची दिसेल. या स्क्रीनवर यूट्यूब, फेसबुक असा ऑलरेडी आहे. फेसबुकवर लॉग इन करून आपण हवा तो व्हिडिओ आपण इथून डाउनलोड करू शकतो. आता आपल्याला यूट्यूबवरचे व्हिडिओ कसे डाउनलोड करायचे ते बघायचं आहे. मी प्रथम यूट्यूबला क्लिक करतो. यूट्यूबमध्ये सुरुवातीला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर यूट्यूब येईल व यूट्यूबवरील हवा तो व्हिडिओ आपल्याला निवडायचा आहे. तर आपण आता यूट्यूबवरील बघूयात व्हिडिओ. बघा इथं जो 2 नंबरचा खालचा व्हिडिओ आहे हा मला डाउनलोड करायचा आहे. त्याच्यावर मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर खालच्या बाजूला लाल जे बटन आहे ते डाउनलोडचं आहे. इथं लिहूनसुद्धा आलेलं आहे. बघा खालच्या बाजूचं जे लाल निशाण आहे याला क्लिक करूयात डाउनलोडसाठी. आता हे डाउनलोड होत आहे. कोणताही व्हिडिओ असू द्या, जो आपल्याला आवडला तो आपण इथे डाउनलोड करू शकतो. जर हे ॲप तुम्हाला गुगल क्रोमवरून घेता नाही आलं तर ते माझ्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा याची लिंक आहे. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. बघा आपल्यासमोर व्हिडिओ डाउनलोडसाठी आलेला आहे. चांगली क्वालिटी पाहिजे असेल तर आपण जास्त MB वाला घ्यायचा, वर जायचं आहे
चांगली क्वालिटी भेटेल. आणि तसेच यामध्ये म्युझिकचं सुद्धा एक ऑप्शन आहे. व्हिडिओ न डाउनलोड करता त्याची म्युझिकसुद्धा आपण डाउनलोड करू शकतो, अशी इथे सुविधा दिलेली आहे. चला तर आपण हा व्हिडिओ डाउनलोड करून घेऊयात. हा व्हिडिओ आपला 21 MBचा आहे, चांगल्या क्वालिटीचा, म्हणून मी हा निवडत आहे व डाउनलोड करत आहे. डाउनलोडच्या बटनावर क्लिक करूयात. टास्क ॲडेड म्हणजे आपला व्हिडिओ डाउनलोडसाठी सुरुवात झालेली आहे. तर सुरुवात झाली की नाही कसं कळायचं आपल्याला, समजवायचं. तर त्यासाठी आपल्याला वरच्या बाजूस उजव्या कोपऱ्यामध्ये जे बटन आहे तिथं आपलं डाउनलोडचं चिन्ह दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करून डाउनलोड किती झालेला आहे तो आपण पाहू शकतो. मी वरच्या बाजूस उजव्या कोपऱ्याला क्लिक करत आहे. बघा, इथून हा व्हिडिओ आपला डाउनलोड होत आहे. बघा, अशा रीतीने हा व्हिडिओ आपला डाउनलोडला सुरुवात झालेली आहे. बघा, इथे हा व्हिडिओ डाउनलोड झालेला आहे पूर्णपणे. व्हिडिओ पूर्णपणे डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला हा व्हिडिओ सुरुवातीला फाईल मॅनेजरमध्ये आलेला असेल व नंतर आपण गॅलरीमध्ये सुद्धा बघू. मी बदलं बटन दाबून बाहेर येऊयात. बाहेर आलो आहे. आता आपण फाईल मॅनेजरमध्ये बघूयात हा व्हिडिओ आला की नाही. बघा, हा व्हिडिओ इथे आलेला आहे. तसेच आता आपण हा व्हिडिओ गॅलरीमध्ये आला की नाही तो बघूयात. मी मधलं बटन दाबून बाहेर येतो. बाहेर ही माझी गॅलरी आहे. गॅलरीला क्लिक करतो. गॅलरीमध्ये डाउनलोड या विभागामध्ये तो आलेला असतो. बघा, डाउनलोड, हे बघा इथे तो आलेला आहे. तर अशा रीतीने प्रत्येक व्हिडिओ हा आपला डाउनलोड होतो. असं या ॲपचं महत्त्व आहे. जर आपल्याला गुगल क्रोमवरून या ॲपची लिंक जर घेता आली नाही, डाउनलोड करता आला नाही, तर या यूट्यूब व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. त्यावरूनही तुम्ही हे ॲप विडमेट ॲप डाउनलोड करू शकता. याचा पुरेपूर उपयोग करून घेऊ शकता. मला खात्री आहे की तुम्ही याचा वापर नक्की कराल व यशस्वी व्हाल. ठीक आहे, धन्यवाद.